ज्या पद्धतीनं अटक करण्यात आली, ज्या कारणानं अटक करण्यात आली, ज्या पद्धतीनं अटक करण्यात आली आणि अटक करून आसाममध्ये नेण्यात आलं, जे ट्विट त्यांनी काही केलं त्याच्या आधारावर एखाद्याला अटक करणं, आसाममध्ये नेणं, प्रतिष्ठित कोर्टानं, स्थानिक कोर्टानं ज्यावेळेस त्यांना जामीन मंजूर केला त्यानंतर दुसरं काहीतरी कारण दाखवून पुन्हा एकदा अटक केली, ही कुठंतरी अन्याय करणाऱ्या गोष्टी आहेत. आणि राज्यघटनेमध्ये जे काही अधिकार दिलेले आहेत आपल्या नागरिकांना त्याचं त्या बाबतीत सरकार कुठंतरी उल्लंघन करत असताना आम्हाला दिसत आहे, जाणीवपूर्वक काही पुरोगामी लोकांना त्रास देत असताना दिसतं. याचा या बाबतीत माननीय राज्यपालांना आम्ही विनंती करतोय की आमची जी नाराजी आहे ती आपण राष्ट्रपतींना कळवू. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.